नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माय स्कूल अकॅडमी यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे। आज आपण सर्व स्पर्धा परीक्षेसाठी विचारला जाणारा अत्यंत महत्त्वाचा असा घटक तो म्हणजे घड्याळ। या घड्याळावरती आपण कशा पद्धतीचे प्रश्न विचारले जातात, घड्याळ ही संकल्पना समजून घेत असताना आपल्याला तास काटा, मिनिट काटा, त्यावर विचारलेले प्रश्न, त्याच्यामध्ये अंशात्मक कोण किती मापाचा होतो, त्याचबरोबर 12 तासामध्ये एकमेकावरती तास काटा आणि मिनिट काटा किती वेळा येतो, अशा सर्व प्रकारच्या प्रश्नांचा या ठिकाणी या व्हिडिओमध्ये आपण आढावा घेणार आहोत। तर चला मग वेळ न लावता लगेच आपण सुरू करू। घड्याळ, आता पहा, घड्याळ म्हटलं की तुमच्यासमोर अशा पद्धतीचे आकृती डोळ्यासमोर येईल आणि या आकृतीवरून तुमच्या लक्षात येईल की या ठिकाणी आपल्याला दोनच काटे दिसत आहेत, बरोबर। कोणते आहेत ते दोन काटे? हा आहे तास काटा आणि हा आहे मिनिट काटा। घड्याळीमध्ये एकूण 3 काटे असतात, परंतु या ठिकाणी आपल्याला दोनच काट्यांचा अभ्यास करायचा आहे। का अभ्यास करायचा आहे? कारण आपल्या स्पर्धा परीक्षांमध्ये प्रश्न फक्त मिनिट काटा, तास काटा आणि मिनिट काटा यावरतीच विचारलेले असतात, सेकंड काट्यावरती प्रश्न विचारले जात नाही। म्हणून या ठिकाणी आपल्या या घड्याळ प्रकरणामध्ये आपण तास काटा आणि मिनिट काटा याचाच अभ्यास करणार आहोत। आता पहा, घड्याळाचे माप किती अंश असते? 360 अंश असते। का? घड्याळ हे एक प्रकारचं वर्तुळ आहे आणि वर्तुळाचं अंशात्मक माप हे 360 अंश असतं। मग तास काटा आणि मिनिट काटा या दोघांच्या मध्ये कशा पद्धतीचा संबंध आहे तो का आपल्याला लक्षात घ्यायचा आहे? कारण विविध परीक्षांमध्ये 5वी स्कॉलरशिप पासून ते MPSC पर्यंत या घटकावरती प्रश्न विचारलेले असतात आणि तास काटा आणि मिनिट काटा यामध्ये किती अंशाचा कोण तयार होतो असे प्रश्न त्यामध्ये असतात। म्हणून आपल्याला या तास काटा आणि मिनिट काटा यामध्ये कशा पद्धतीने कोण तयार होतात, त्यामध्ये यांच्या दोघांची हालचाल झाल्याच्या नंतर किती अंशाने ते पुढं सरकतात, किती मिनिटाला किती अंश याचा आपल्याला अभ्यास करायचा आहे। पहा, तास काटा 1 मिनिट जर पुढं सरकला तर तो किती अंश? फक्त या ठिकाणी आपल्या लक्षात येईल, 0.5 अंश कोण पुढं सरकलेला असेल। म्हणजे काय रे? आता हा जो तास काटा आहे, हा तास काटा या ठिकाणी कसं असतं, 1, 2, 3, 4 आणि 5 याला आपण प्रत्येक घड्याळेवरती प्रत्येक 2 अंकांच्या मध्ये 5 रेषा असतात, त्याला आपण 5 मिनिट म्हणतो। ज्यावेळेला हा मिनिट काटा या 12 पासून 1 पर्यंत येतो त्यावेळेला आपण म्हणतो की 12:05 झालेले आहेत। तसं हा तास काटा ज्यावेळेला 1 मिनिटाने पुढं सरकलेला असतो त्यावेळेला तो 0.5 अंश कोणानं पुढं सरकलेला असतो, हे लक्षात ठेवायचं। त्याच पद्धतीनं मिनिट काटा, आता मिनिट काटा जेव्हा 1 मिनिट पुढं सरकतो त्यावेळेला तो 6 अंशांनी पुढं सरकलेला असतो। का बरं असा फरक पडलेला आहे? पहा, मिनिट काटा ज्यावेळेला 1 मिनिट, आपण पहा मिनिट काटा ज्यावेळेला या ठिकाणावरून या ठिकाणी येतो म्हणजे हा मिनिट काटा आहे, बरोबर आहे की नाही? समजा तो आता 3 वरती आहे, या ठिकाणी 3 वरती आहे, 3, 1, 2, 3, 4। आता पहा, हा जो 3 वरती जो मिनिट काटा आहे तो असा बरोबर पुढे येण्यासाठी 1 मिनिट होण्यासाठी ह्या रेषेवर आला पाहिजे, म्हणजे आपण म्हणतो की 12:16 झालेले आहे, पुढच्या मिनिटावर आला तर 17, त्याच्या पुढं 18, त्याच्या पुढं 19 आणि 4 वर आला तर 20 मिनिट झालं असं आपण म्हणतो, बरोबर। तर पहा, मग या ठिकाणी तो 1 मिनिट पुढं सरकतोय, परंतु ह्या 2 अंकामध्ये एकूण किती अंशात्मक माप आहे? या कुठल्याही घड्याळावरील 2 अंकांमध्ये 30 अंशाचा कोण असतो। का? त्याचं स्पष्टीकरण तुम्हाला सांगतो। एकूण अंक किती आहे? 12/360। 360 म्हणजे कोणते? हे घड्याळाचं माप आपण 360 अंश कन्सिडर केलेलं आहे, कारण घड्याळ हे वर्तुळ आहे आणि वर्तुळाचं अंशात्मक माप 360 अंश असतं, समजलं? आता पहा,
12 × 12 = 32 30 30 अंश म्हणजे प्रत्येक दोन अंकामध्ये 30 अंशाचा कोन असतो। आता पहा हा 3 आणि 4 मध्ये जर 30 अंशाचा कोन असेल आणि या ठिकाणी किती भाग आहेत त्याचे 5, कारण प्रत्येक दोन अंकामध्ये 5 रेषा असतात, त्या एका रेषेवरती आपल्याला किती अंशात्मक कोणाचं माप जाते पाहूयात। 5 × 30 = 6 अंश म्हणजेच काय, या ठिकाणी मिनिट काटा एका मिनिटाने पुढे सरकला तर तो किती अंशांनी पुढे सरकतो, 6 अंशांनी पुढे सरकलेला असतो, हे लक्षात ठेवायचं आहे। आता पहा तास काट्या संकल्पना लक्षात आली, एका मिनिटाने तो पुढे जर अर्धा अंश कोणाने सरकत असेल तर तो 30 मिनिटांनी जर पुढे सरकला तर तो किती अंशांनी पुढे सरकेल, 15 अंशांनी पुढे सरकेल। म्हणजेच काय, तास काटा सरकत असताना अंशात्मक माप हे 1/2 अंश एवढ्या प्रमाणामध्ये सरकतो आणि मिनिट काटा एका मिनिटामध्ये 6 अंश पुढं सरकलेला असतो, हे लक्षात घ्या। ह्या दोन्ही काट्यामधला हे फरक लक्षात घेतला पाहिजे। त्यानंतर पहा हा जो चार्ट तुम्हाला दिसतोय याच्यामध्ये काय आहे, दर तासाला, दर 12 तासाला, दर 24 तासाला काय बदल होतात, बघा दोन्ही काटे एकावर एक येणे किंवा अशी सिच्युएशन कधी, एका तासामध्ये किती वेळा होते, 1 वेळा होते, 12 तासामध्ये ती किती वेळा होते, 11 वेळा होते, 24 तासामध्ये दर 24 तासाला, ह्या दरला खूप महत्व आहे। हा तुम्हाला कसाही प्रश्न विचारला 48 तास 72 तासामध्ये तरी सुद्धा याच्यामध्ये तुम्ही फक्त तेवढे ऍड करायचे आहेत, दर 24 तासाला तो 22 वेळा काय होतो, दोन काटे म्हणजे दोन्ही म्हणजे कोणता, तास काटा आणि मिनिट काटा, लक्षात आलं, हे दोन्ही काटे एकमेकावरती एका तासामध्ये 1 वेळा येतात, 12 तासामध्ये 11 वेळा येतात आणि 24 तासामध्ये 22 वेळा येतात, लक्षात आलं। हा तर चला आपण पुढचा मुद्दा, दोन्ही काट्यात 90 अंशाचा कोन किती वेळा तयार होतो, दोन्ही काटे म्हणजे कोणते, तास काटा आणि मिनिट काटा। बघा एका तासामध्ये 2 वेळा 90 अंशाचा कोन तयार होतो, 12 तासामध्ये 22 वेळा 90 अंशाचा कोन तयार होतो आणि 24 तासामध्ये 44 वेळा 90 अंशाचा कोन तास काटा आणि मिनिट काटा यांच्यामध्ये होतो। तिसरा मुद्दा, दोन्ही काट्यात 180 अंश कोन तयार होण्यासाठी एका तासामध्ये किती वेळा होतो, 1 वेळा, 12 तासामध्ये 11 वेळा, दर 24 तासामध्ये 22 वेळा। त्याच पद्धतीनं दोन्ही काटे सरळ असतात, सरळ म्हणजे कशी, आता हे घड्याळ आहे समजा, हा तास काटा आहे, हा मिनिट काटा आहे, यालाही आपण सरळ म्हणू शकतो, त्याचबरोबर ही दुसरी घड्याळ आहे, हा तास काटा आहे, पुन्हा याच्यावरतीच हा मिनिट काटा आहे, याला सुद्धा आपण एकावरती एक किंवा सरळ काटे असं म्हणतो। तो एका तासामध्ये अशी सिच्युएशन किती वेळा होते, 2 वेळा, दर 12 तासामध्ये 22 वेळा आणि दर 24 तासात ते 44 वेळा, अशा पद्धतीनं एका सरळ रेषेत किंवा अशा पद्धतीने या दोन्ही सिच्युएशनला आपण सरळ रेषा म्हणतो। का, या ठिकाणी सुद्धा एक सरळ रेषा झालेली आहे आणि हे जरी अपोजिट साईडला दिसत असले तरी यांची सुद्धा एक सरळ रेषा तयार होते, हा फरक तुम्ही लक्षात ठेवला पाहिजे की अशा पद्धतीने जरी एका काटे आले तरी ते सरळ रेषेमध्ये आहेत आणि अपोजिट साईडला जरी आले तरी ते सरळ रेषेमध्येच आहे। ओके, आता पहा हा टेबल आपल्याला का अभ्यासायचा होता, कारण याच्यावरती सरळ प्रश्न विचारलेले आहेत आतापर्यंत, कसे विचारले की 24 तासामध्ये तास काटा आणि मिनिट काटा यामध्ये यांच्यामध्ये 90 अंशाचा कोन किती वेळा तयार होतो, तर त्यावेळेला पुन्हा ते घड्याळ ते काटे सगळ्यांचा विचार करत बसण्यापेक्षा हा जर टेबल तुम्ही पाठ केला तर तुम्हाला लगेच पर्याय निवडता येईल की 44 वेळा आपल्याला 24 तासामध्ये 90 अंशाचा कोन तयार झालेला दिसेल, आलं लक्षात। मग अशा पद्धतीने वेगवेगळे प्रश्न विचारलेले आहेत, 12 तासावरती प्रश्न विचारलेला आहे, सरळ काटे कधी झालेले आहेत, किती वेळा झालेले आहेत, या चारही प्रकारावरती
जशास तसे प्रश्न विचारलेले आहेत, म्हणून हा टेबल तुम्ही व्यवस्थित लिहून घेऊन पाठ करायचा आहे। आता हा जो आपला तास काट आणि मिनिट काट याच्यामध्ये अंशात्मक कोण किती अंशाचा तयार झालेला आहे हे आपल्याला पाहायचं होतं, त्यासाठी अत्यंत महत्त्वाची आणि एकमेव अशी ट्रिक आहे ती म्हणजे कोणाचा अंशात्मक माप काढत असताना 30 × H वजा 11/2 m, H म्हणजे काय तास आणि m म्हणजे काय मिनिटे, या सूत्राचा उपयोग करून तुम्ही कोणत्याही तास काटा आणि मिनिट काटा यामध्ये किती अंशाचा कोण तयार झालेला आहे हे सहजरित्या काढू शकता। ओके, तर खाली एक आणखी एक मुद्दा मी या ठिकाणी तुम्हाला हायलाइट केलेला आहे, काय आहे तो, एका तासात मिनिट काटा तास काट्याच्या पुढे 55 मिनिटे सरकतो। आता तुम्हाला प्रश्न पडेल, एक तास बरोबर किती मिनिटे, 60 मिनिटे, बरोबर की नाही? मग हा 55 मिनिटेच का सरकतो? तर पहा या ठिकाणी जेव्हा हा या ठिकाणी बरोबर या ठिकाणी तास काटा आणि मिनिट काटा दोन्ही एका रेषेमध्ये आहेत, बरोबर 12 वाजलेले आहेत समजून घ्या, आणि हा तास काटा मिनिट काटा असा गोल राउंड फिरून पुन्हा या ठिकाणी 12 वर आला, बरोबर किती तास झाले, 1 तास। परंतु हा जो छोटा तास काटा आहे या ठिकाणी, हा जो छोटा तास काटा आहे हा तास काटा इथंच राहतो का 12 वरती? नाही, तो काय होतो, 1 वरती जातो, कारण 12 वाजल्यापासून 1 तास हा मिनिट काटा फिरल्याच्या नंतर तास काटा मात्र 1 वर गेलेला असतो, म्हणजेच काटा हा 55 मिनिटे पुढे सरकतो, 60 मिनिटे सरकत नाही का, तर तास काटा हा 5 मिनिटांनी पुढे सरकलेला असतो। लक्षात आलं, अशा पद्धतीनं ही बेसिक माहिती तुम्हाला माहीत असणं खूप गरजेचं आहे, आपल्याला घड्याळ या घटकावरील प्रश्न सोडवायचे आहेत आणि ते आपण पुढील व्हिडिओमध्ये व्यवस्थित समजावून घेऊ। ओके, थँक्यू, थँक्यू व्हेरी मच।